लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए। मित्रांनो, आपण जे हातात घेतलंय की नवी मुंबईच्या विमानतळाला देवा पाटील साहेबांचंच नाव पाहिजे आणि त्याकरता आपण जे तीन कार्यक्रम घेतले त्या तिन्ही कार्यक्रमामध्ये पहिला आपण लॉन्ग मार्च घेत पहिला आपण एकत्र जमलो, त्याच्यानंतर शिडकोला घेराव आणि त्याच्यानंतर एक आंदोलन घेतलं, असे तीन आंदोलन आपण केले। तिन्ही आंदोलनानंतर आपल्याला सरकारने दुसरे दोन आंदोलनामध्ये बोलून आपली चर्चा केली। पण एका शायराने असं म्हटलंय की बुलबुल के बाहों में बाज नहीं होता, हरने वालों का कभी राज नहीं होता। अरे बुलबुल के बाहों में बाज नहीं होता, हरने वालों का कभी राज नहीं होता। हमें तो सर झुकाने की आदत नहीं, अरे हमें तो सर झुकाने की आदत नहीं, क्योंकि झुके हुए सर पे कभी ताज नहीं होता। मित्रांनो, आपल्याला वाकायचं आहे ते दिवापाडे साहेबांच्या नावासमोरच नमन करायचं आहे, ऐरा गेराच्या नावासमोर करायचं आहे का? बिलकुल नाही। आणि आपल्याला दिवापाडे साहेबांचा विमानतळाला मिळाला पाहिजे हे आपण एकदा निर्धार केला की तो नक्कीच पुरा होणार। याला कारण असं आहे, याला एक महत्वाचं कारण आहे की जेव्हा इंग्रज आपल्या देशावर राज्य करत होते तेव्हा इंग्रजांनी त्यांच्या बखरीमध्ये लिहून ठेवलंय, त्यांच्या जे त्यांचं स्टेटमेंट करायचं त्याच्यामध्ये लिहून ठेवलंय की या महाराष्ट्रावर जर कुणाला राज्य करायचं असेल तर यांनी या दोन जमातीपासून सावध राहणं गरजेचं आहे। आणि त्या कुठल्या जमाती? तर नागपूर मधला हलवा कोष्टी समाज आणि आपल्या कोकणातला आगरी समाज। कोकणातला आगरी समाज याचं कारण काय? याचं कारण असं आहे की या दोन समाजांनी ठरवलं की आपण एखादं काम करणार तर ते नक्कीच करणार, ते करेपर्यंत स्वस्त बसणार नाही। त्याच प्रकारे आपला कोकणी भूमिपुत्र मग ते आगरी, कोळी, कुंभी, कराडे असू दे, यांनी आता ठरवलंय की आपल्याच नेत्याचं नाव, आपल्याच दिवासाहेबांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळ लागलं पाहिजे। हे नक्कीच लागणार, हे काळ्या दगडावरची रेख आहे। आणि मित्रांनो, जेव्हा आपण हे आंदोलन केली, शिडकोला घेराव घालण्याचं आंदोलन केलं आणि त्याची धक म्हणजे इथल्या भूमिपुत्रांचा जे शौर्य आहे ते मी महाराष्ट्रभर जावतो। आमचं ओबीसी जनमोर्चा आहे, ओबीसी जनमोर्चाच्या माध्यमातून ओबीसी जागरूक करण्यासाठी, ओबीसी म्हणजे काय, आपण सुद्धा हे मेळावा केले ओबीसीनेच केले, अगदी कोळी कुंभी मराठी म्हणजे कुणबी समाज म्हणजे कोण आहे, हे ओबीसीच आहे। तर ते महाराष्ट्र धावल्यानंतर असं दिसून आलं की त्या लोकांना सुद्धा इथल्या आगरी समाजाची ओळख पटली, या आंदोलनामध्ये ओळख पटली जास्तीत जास्त। पहिले लिखित होतं पण आता प्रॅक्टिकल दिसून आलं, तेवढंच काय तर आपल्या देशातही सगळ्यांना माहिती पडलं की इथला समाज हा कोकणी समाज यांनी ठरवलं तर ते नक्कीच करणार। तरी मित्रांनो, आपल्या माहिती करता सांगतो, दिवा पाटील साहेबांसोबत त्यांची शेवटची 25 वर्षे काम करण्यात मला भाग्य मिळालं। कारण जेव्हा मी या मॉडर्न कॉलेजला शिकवायला होतो तेव्हा दिवा पाटील साहेबांनी स्वतः, तुम्हाला माहिती नसेल मी सांगतो, कारण ही जी कर्मभूमी आहे या कर्मभूमीत रयत शिक्षण संस्थेच्या वेगवेगळ्या संस्थांना शिकवायचं मला भाग्य मिळालं। त्यापैकी मॉडर्न कॉलेजमध्ये त्यावेळी दिवा पाटील साहेब रयत शिक्षण संस्थेचे हे होते, चेअरमन होते, आणि त्यांनी सगळ्यांनी म्हणजे सांगितलं होतं, कारण इथला शिक्षक निवडलेला होता, पण दिवापाडे सांगितलं की या जेडीत आणलेल्या यांना घ्या, कारण मी चार्टर्ड अकाउंटंट होतो त्यावेळी, यांना घ्या, यांनी नाही शिकवतं मी काढतो। तर तेव्हापासून पाटील साहेबांसोबत 25 वर्ष मी काम करतोय, त्यांच्या कामाची पद्धत जवळून बघितली आहे। तरी ह्या पाटील साहेबांच्या कामाकरता, त्यांनी केलेल्या त्यागाकरता आपण त्यांचं नाव सगळं एकजूट करून, आपण आपली एकजूट एकदा झाली की नक्कीच सरकार सुद्धा वाकणार आहे। कारण शेवटी काय माहितीये का, जेव्हा सरकार बघतं की बाबा ह्याच्यामध्ये काय कशा प्रकारे यांची एकजूट आहे, जरी किती लोक जरी बाहेर पडले तरी समाज एकत्र आहे, म्हणजे युद्धातला नेते बाहेर पडले असतील परंतु जे सैनिक आहेत ते सगळे आपल्या सोबत आहेत। तर या सगळ्यांची मदत घेऊया आणि आपण आपलं ठरलेलं काम हे नक्कीच करू। जे जे स्थानिक प्रश्न असतील ते स्थानिक कमिट्या करतील आणि त्यांना मदत आपली शेवटी केंद्रीय कमिटी म्हणजे आपली जी शिखर समिती आहे ती करणार। आणि अशा प्रकारे आपण सगळ्यांनी करायचं आहे आणि आपला नाव नक्कीच मिळणार। हा लढा थोडा लांब आहे परंतु
हा लांब असलेला लढा आपण सगळे एकत्र झालो तर नक्कीच होणार. मी एवढंच म्हणणार की या जगात कुठलीही गोष्ट अतिशय कठीण नसते आणि अतिशय सोपी नसते. या जगात कुठलीही गोष्ट अतिशय कठीण नसते आणि अतिशय सोपी नसते. जे कठीण आहे ते सवयीचं करा, जे सवयीचं आहे ते सोपं करा, जे सोपं आहे ते सुंदर करा आणि जे सुंदर आहे त्यावर प्रेम करा.